श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुम्हाला वाटतं की पैशाची कमतरता तुम्हाला थांबवत आहे तुमच्या कामात अडथळे येत आहेत घरातील आर्थिक परिस्थिती स्थिर नाही आहे तर चिंता अजिबात करू नका कारण आजचा हा मंत्र सर्वांवर रामबाण उपाय आहे हा मंत्र जपा आणि अनुभव घ्या अद्भुत परिणाम पहा हा फक्त एक साधा मंत्र नाही हा तुमच्या जीवनातील संपत्ती समृद्धी आणि आर्थिक प्रगतीसाठी शक्तिशाली रामबाण उपाय आहे हा मंत्र म्हणजे धनलक्ष्मीचा दाता संपत्तीचा सागर तुझ्या कृपेने माझ्या जीवनात धनाची बरसात वैभवाचा महासागर ऐश्वर्याचा प्रकाश उजळो हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा जपा किंवा दहा मिनिटे आपल्या घरात लावून ठेवा फक्त हा मंत्र श्रद्धेने विश्वासाने नित्य नेमाने जपा आणि त्यानंतर या मंत्राचा चमत्कार पहा तुमचा तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही एवढे सगळे बदल तुमच्या जीवनात घडतील आर्थिक अडथळे दूर होतील मानसिक शांती मिळेल जीवनात नवी संधी येतील आणि समृद्धी स्वतःच तुम्हाला शोधत येईल तर आजपासूनच थोडा वेळ काढा आणि या मंत्रजपाला सुरुवात करा स्वामी भक्तांनो स्वामींचे असेच नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा स्वामी भक्तांनो चला तर मग आजचा मंत्र म्हणजे संपत्तीचा सागर आपल्या घरी आणण्यासाठी या मंत्रजपाला आत्ताच सुरुवात करूया ओम स्वामी धनसंपत्ती दाताय नम ओम स्वामी धनसंपत्ती दाताय नम ओम स्वामी धनसंपत्ती धनसंपत्तीदाताय नम ॐ स्वामी रुद्राताराय धनम्पत्तिदाताय नमः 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 ॐ स्वामी रुद्राताराय धनसम्पत्तिदाताय नमः ॐ स्वामी रुद्राताराय धनम्पत्तिदाताय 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 नमः ॐ स्वामी रुद्राताराय धनसम्पत्तिदाताय नमः ॐ स्वामी रुद्राताराय धनम्पत्तिदाताय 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 नमः ॐ स्वामी रुद्रवताराय धनम्पत्तिदाताय नमः